आशा करते की सगळे मस्त आणि स्वस्त असालच। आजचा दिवस तुम्हाला खूप खूप आनंदात जावो, तुमच्या सगळ्या इच्छा सर्व पूर्ण होवोत। तर या ठिकाणी विहानजी चाललेली आहे क्लिनिंग, कारण त्यानेच दूध सांडवलं होतं। हे क्लीन केल्यानंतर जायचं आहे पूजेसाठी, तर भेटूच तिकडे गेल्यानंतर। तर ही सत्यनारायण महापूजा आमच्या एकदम बाजूला जे राहतात त्यांच्याच घरी होती, त्याच्यामुळे आम्ही पटकन या ठिकाणी आलेलो आहोत, विहान आणि मी। तर तुम्ही बघू शकता सत्यनारायण पूजा किंवा कुठल्याही देवाचा कार्यक्रम ज्यावेळी घरामध्ये होतो त्यावेळेस घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येत असते आणि खूप प्रसन्न वाटत असतं। आणि या ठिकाणी आल्यानंतर तर त्या ठिकाणी मैत्रिणी वगैरे भेटल्या, तर विहान मस्ती करत होता म्हणून आम्ही इकडे आलो। तर मग मी चहा वगैरे ठेवलेला। तर या ठिकाणी वाजलेले आहेत रात्रीचे 12:30 पावणे 1। म्हणजे मी यापूर्वी शूटिंग केलं नाही, कारण की मी भाज्या वगैरे निवडत होते। तर या ठिकाणी मी टोमॅटो, वांगे, सिमला मिरची आणि आलं प्रॉपर पद्धतीने क्लीन केलेलं आहे। या ठिकाणी कोथिंबीर मी निवडलेली आहे। या ठिकाणी हे जे आहे घेवड्याच्या शेंगा त्या पण मी निसून ठेवलेल्या आहेत। कढीपत्ता पण मी या ठिकाणी त्याच्या म्हणजे ज्या काड्या वगैरे असतात त्या काढून एकदम असा सुट्टा करून ठेवलेला आहे, त्याने कढीपत्ता जास्त काळ टिकतो। आणि टोमॅटो वगैरे क्लीन म्हणजे वॉश करून सुती कपड्याने पुसून घेतलेले आहेत। वांगे पण तशाच पद्धतीने मी वॉश करून सुती कपड्याने पुसलेले आहेत। आणि घेवडा वगैरे व्यवस्थित पद्धतीने निसून ठेवलेला आहे। कोथिंबीर पण बघू शकता, मी अजिबात कोथिंबीरीचे लांब लांब कांड्या म्हणजे ज्या काड्या असतात त्या घेतलेल्या नाहीत, फक्त पाला या ठिकाणी घेतलेला आहे। आणि कढीपत्ता परत तुम्ही बघू शकता। या ठिकाणी वाटाणा वगैरे मी सोलून ठेवलेला आहे। अर्धा किलो वाटाणा आणला होता ह्यांनी, तर तो पण मी लगेच सोलून ठेवलेला आहे। या ठिकाणी गवारही मी निवडून ठेवलेली आहे। फ्लॉवरचा जो गट्टा असतो तो कधीच वेगळा करायचा नाही, त्याने लवकर खराब होतो। आणि ॲपल पण मी पूर्ण वॉश करून मग नंतर सुती कपड्याने पुसून फ्रीजमध्ये ठेवले आहे। शेवगा कट करून ठेवला तर लवकर सुकून जातो, त्याच्यामुळे पूर्ण शेवगा मी तशा पद्धतीने ठेवलेला आहे। आणि मी अशा पद्धतीने भाज्या का ठेवते तर भाज्या जास्त काळ टिकतात। आणि माझा फ्रीज मी अशा पद्धतीनेच ऑर्गनाईज करते। तर ह्या हिरव्या मिरच्यांची देठ पण तुम्ही बघू शकता, मी पूर्ण देठ वगैरे काढूनच हिरव्या मिरच्या नेहमी ठेवते। तर मी माझं फ्रीज अशा पद्धतीने ऑर्गनाईज करते। मी जस्ट काम करतच होते म्हणून मग मला असं वाटलं चला आपण एक छोटासा व्हिडिओ बनवावा। ऑलरेडी म्हणजे खूप लेट झालेलं, आता 1 सव्वा 1 वाजलेला आहे मला एवढं पूर्ण करता। तर हे सगळं म्हणजे भाजीपाला निवडायला मला भरपूर वेळ गेलेला आणि ते करता मी शूटिंग करू शकत होते, पण माझा मूडच नव्हता शूटिंग करायचा। पण आता मी सहज म्हटलं चला जाऊ द्या, आपण थोडासा व्हिडिओ काढून आपल्या फॅमिलीसोबत शेअर करावा। याच्यातून म्हणजे ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं वगैरे असतात त्यांना पण थोडीशी म्हणजे मोटिवेशन वगैरे मिळेल, की रात्रीचं किती उशीर झाला तरी काम करायला एक म्हणजे उत्साह राहील, की म्हणजे दुसरं कोणीतरी करतंय तर मग आपणही करायला काही हरकत नाही, असं ह्या हेतूने मग मी हा व्हिडिओ बनवलेला आहे। तर आता या ठिकाणी लसूण वगैरे पण मी पूर्णपणे सोलून वगैरे ठेवत आहे, 8 दिवसासाठी जेवढा लागतो तेवढा। तर आता या ठिकाणी मी लसणाच्या कांड्या फोडून घेतलेल्या आहेत आणि हा लसूण मला आता सोलायचा आहे। तर या ठिकाणी भाज्या वगैरे निवडले त्याचा कचरा आहे। आणि दुसरा फायदा असा होतो की भाज्या एकदम निवडल्यानंतर आता शहरामध्ये काय होतं, ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करायला लागतो, त्याच्यामुळे मग मी एकदमच भाज्या निवडते, म्हणजे एकदमच ओला कचरा जातो। आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी वाजलेले आहेत 1 आणि अजून माझा राहिलेला आहे लसूण सोलायचा, तर मला हे काम कंप्लीट करेपर्यंत वाजणार आहेत 2, 2:30। तर तुम्ही म्हणाले एवढ्या रात्रीपर्यंत, आता या ठिकाणी अजून माझं काम वाढलेलं आहे। साईचं जे पातेलं होतं छोटं ते पण गडबडीत माझ्याकडून पडलं, म्हणजे मी काम आवरण्याचा प्रयत्न करत होते पण माझं काम अजूनच वाढलेलं आहे। आणि हे काम करताना मी खूप हळू आवाजात काम करत होते, कारण विहान आणि विहानचे बाबा दोघे झोपलेले होते।
तर या ठिकाणी मोड आलेली मटकी आहे ती कॅरी बॅगमध्ये कधीच ठेवायची नाही. ज्यावेळेस आपण आणतो शॉपमधून त्याच्यानंतर असा पेपर वगैरे टाकून त्याच्यावरती ती मटकी पसरून ठेवायची आहेत. मग त्याने होतं असं की मटकी खराब होत नाही. तर या ठिकाणी मी पाणी गरम करायला ठेवलं आता स्टार्टिंगला आणि दूध मोठ्या पातेल्यातून छोट्या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. कारण आता मला भांडे घासायचे आहेत. मी भाजीपाला निवडत होते त्याच्यामुळे माझे भांडे वगैरे घासायचे राहिलेले आणि मी जर सकाळी हे सगळं करत बसले तर मला मग खूप उशीर होणार टिफिन बनवायला. त्याच्यामुळे आता कितीही कंटाळा आला असला तरी मला हे काम म्हणजे 2 वाजेपर्यंत पूर्ण क्लीन करून घ्यायलाच लागेल. कारण आत्ता नाही केलं तर मग सकाळी माझा वेळ जाईल आणि वेळ जाण्यापेक्षा विहान झोपलेला असेल सकाळी तर माझ्या भांड्यांच्या आवाजाने वगैरे तो उठेल. त्याच्यामुळे मग मी आता खूप हळूहळू आवाजामध्ये हे काम करत आहे. कारण आवाज झाल्यानंतर विहान उठला तर मग आता तर 2:30 वाजलेत आणि म्हणजे आत्ता 1 वाजला आहे आणि त्याच्यात तो उठला तर मग मला अजूनच वेळ होणार झोपायला. त्याच्यामुळे मी खूप हळूहळू हे काम करत होते. हळू म्हणजे फास्ट करत होते, फक्त आवाज होऊ देत नव्हते. तर आता या ठिकाणी हे टिफिन वगैरे जे होते ह्यांचे ऑफिसमधून आल्यानंतर ते मी क्लीन करायचे राहिले होते. भांडे वगैरे पण माझे घासायचे राहिले होते तर मी ते या ठिकाणी आता घासून घेत आहे. खूप कंटाळा आलेला पण उद्याही मलाच करायचं होतं, आजही मलाच करायचं होतं आणि आज विहान झोपलेला होता त्याच्यामुळे मला म्हणजे ह्या कामासाठी 10 मिनटं लागले. तर उद्या विहान उठलेला असता तर मला ह्याच कामासाठी अर्धा तास गेला असता. त्याला बघून करायचं म्हटलं की काम तर आवरलं नसतं आणि झोपताना मी नेहमी पाण्याचे कॉक वगैरे असतात ते घासून वगैरे वॉश करते. मग रात्री किती उशीर होऊ आणि पूर्ण बेसिन वगैरे पूर्ण क्लीन करते व्यवस्थित आणि किचन ओट्यावरचं पाणी वगैरे सगळं या ठिकाणी पाण्याला आलेली आहे छान उकळी आणि मला खूप भूक लागलेली कारण मी जेवण केलं नव्हतं कामांमुळे.